सहावा स्वातंत्र्याच्या चळवळीच्या युगास प्रारंभ. इंग्रजी शिक्षणाच्या भारतीय समाज जीवनावर संमिश्र परिणाम झाले. नव सुशिक्षित समाजाने घडवून आणलेल्या प्रबोधनामुळे राष्ट्रीयत्वाच्या भावनेचे विजारपण झाले. भारताचे विविध भागांतील चळवळीमुळे वेगवेगळ्या प्रांतातील राजकीय संस्थेचा एकसूत्री करणे राष्ट्रीय दृष्टाचा जागृत असलेल्या विविध गटांना आणि व्यक्तींना एकत्र आणणे आणि राष्ट्राच्या हिताच्या प्रश्नांकडे लोकांचे लक्ष वेधून राष्ट्राचे आकांक्षा प्रकट करणे यासाठी अखिल भारतीय स्तरावरील राजकीय संघटना उभी करण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण झाली. ब्रिटिश राजवटीतील प्रशासकीय केंद्रीकरण. ब्रिटिश प्रशासनामुळे भारतात खऱ्या अर्थाने एकछत्री अमल सुरू झाला. देशभर समान धोरणे, सर्वांना कायदेसमोर समान दर्जा यामुळे लोकांमध्ये एकराष्ट्रीयत्वाची भावना विकसित झाली. ब्रिटिशांनी आपल्या प्रशासनाचं सोयीसाठी व लष्काराच्या जलद हालचालींसाठी रेल्वे, रस्ते यांचे जाळे उभारले. परंतु या भौतिक सुविधांना भारतीयांचा फायदा झाला. भारताच्या विविध प्रांतांतील लोकांच्या परस्परांशी अधिक संबंध येऊन त्यांच्यामधील संवाद वाढला व राष्ट्रभावना वाढीला लागली. आर्थिक शोषण. भारताच्या संपत्तीचा ओघ अनेक मार्गांनी इंग्लंडकडे सुरू झाला. इंग्लंडच्या समाजवादी धोरणामुळे भारताचे आर्थिक शोषण होऊ लागले. शेतकऱ्यांच्या सक्तीने नगदी पिके घ्याव्यास लावणे, शेतकऱ्याचे ओझे, सतत दुष्काळ यामुळे भारतीय शेतीचा कणा मोडला. पारंपरिक उद्योगधंद्यांच्या त्रास झाल्याने बेकारी वाढली. भांडवलदारांकडून कामगार वर्गाचे शोषण होते. मध्यम वर्गावर नवनवे कर लागले. यामुळे लोकांच्या मनात असंतोष खदखदत होता. पाश्चात्य शिक्षणाच्या प्रसारामुळे न्याय, स्वातंत्र्य, समता, लोकशाही अशा नव्या कल्पनांनी भारतीयांना ओळख झाली. बुद्धिनिष्ठा, विज्ञाननिष्ठा, मानवता, राष्ट्रवाद अशी मूल्य भारतीयांनी आत्मसात केली. त्यामुळे आपल्या देशाचा कारभार करण्यासाठी आपण सक्षम असून या मूल्यांच्या आधारावर आपल्या देशाची उन्नती साधवी अशी भावना रुजू लागली. इंग्रजी भाषेमुळे भाषिक विविधतेने संपन्न असलेल्या भारताला संपर्काचे एक नवे माध्यम मिळाले. भारताच्या प्राचीन इतिहासाचा अभ्यास. कोलकाता येथे ब्रिटिशांनी ऐतिहासिक सोसायटीची स्थापना केली. अनेक भारतीय व पाश्चिमात्य विद्वानांनी भारतीय संस्कृतीचा अभ्यास सुरू केला. संस्कृत, फारसी आणि अन्य भारतीय भाषांमुळे हस्तलिखित तपासून त्वरित संशोधन प्रसिद्ध केली. डॉक्टर बाहुदाजी लाड, डॉक्टर राघव भांडारकर अशा काही भारतीय विद्वानांनी प्राचीन भारतीय संस्कृतीचा सखोल अभ्यास केला. आपल्याला प्राचीन समुद्र वारसा लाभला आहे हे समजल्याने भारतीयांची अस्मिता जागृत झाली. पुणे येथे भांडारकर प्राच्यविद्या संशोधन मंदिर ही संस्था गेल्या 100 वर्षांपासून कार्य करत आहे. वृत्तपत्रांचे कार्य. याच काळात इंग्रजी व प्रादेशिक भाषांमधून वृत्तपत्र व नियकालिके प्रसिद्ध होऊ लागली. या वृत्तपत्रांमधून राजकीय व सामाजिक जागृती होऊ लागली. दर्पण, प्रभाकर, हिंदू, अमृत, बाजार पत्रिका, केसरी, मराठा अशा वृत्तपत्रातून सरकारचे धोरणावर टीका होऊ लागला. भारतीय राष्ट्रीय सभेची स्थापना.
मुंबईतील गोकुळदास तेजपाल संस्कृत पाठशाळेत राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन भरवण्यात आले. भारतातील विविध प्रांतातील प्रतिनिधी या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. या सर्वांनी मिळून याच सभेत भारतीय राष्ट्रीय सभेची स्थापना केली. आयलन ऑक्टिवियन यूम या ब्रिटिश अधिकाऱ्याने राष्ट्रीय सभेच्या स्थापने पुढाकार घेतला. भारतीयांनी प्रशासनात अधिक प्रतिनिधित्व मिळवले. ब्रिटिश शासनाने लष्करी खर्चात कपात करावी अशा मागण्यांनी निवेदन ब्रिटिश सरकारकडे पाठवण्यात आली. राष्ट्रीय सभेची उद्दिष्टे: भारताच्या निरनिराळ्या भागातील लोकांना धर्म, वंश, जात, भाषा, भौगोलिक प्रदेश असे भेद विसरून एका व्यासपीठावर आणणे, परस्परांच्या समस्या जाणून घेऊन विचारविमर्श करणे, लोकांमध्ये एका भावनेने वृद्धिंगत करणे, राष्ट्राच्या उन्नतीसाठी प्रयत्न करणे ही राष्ट्रीय सभेची उद्दिष्ट होती. मवाळ युग: राष्ट्रीय सभेच्या स्थापनेनंतर सुरुवातीच्या दशकात त्यांचे कार्य संस्थेपणे पण सातत्याने सुरू होते. राष्ट्रीय सभेचे नेते वास्तववादी व उच्च शिक्षित होते. संघटन कार्यातून भक्कम पाया उभारला पाहिजे याची त्यांना जाणीव होती. पाश्चात्य विचारातून उदारमतवादी, तत्वज्ञानी, स्वातंत्र्य, समता, बंधुता या मुलांचा त्यांच्यावर प्रभाव होता. त्यांच्या संदशीर मार्गांवर विश्वास होता. संदशीर मार्गांनी मागणी केल्यास इंग्रज आपल्या मागण्यांना न्याय देतील अशी त्यांना आशा वाटत होती. गोपाल कृष्ण गोखले, फिरोज शाह मेहता, सुरेंद्रनाथ बॅनर्जी हे मावळ पुढारी होते. राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनात प्रातिंक विद्युत मंडळात लोकप्रतिनिधी असावे, सुरक्षित भारतांना नोकऱ्या मिळावीत, वाढत्या लष्करी खर्चात कपात व्हावी, लोकांच्या कायदेशीर हक्कांचं रक्षण व्हावे म्हणून कार्यकारी संस्था व न्यायसंस्था यांची फारकात करावी असे विविध ठराव त्यांनी मांडले. राष्ट्रीय चळवळीत फूट पाडण्यासाठी यानंतरच काळात ब्रिटिशांनी फोडा आणि राज्य करा या नीतीचा अवलंब केला. जलाग युग: राजकीय दृष्ट्या जागृत असलेल्या भारतातील सर्व नेते जात, धर्म, भाषा, प्रांत सर्व भेद बाजूला सारून राष्ट्रीय सभेच्या व्यायपीठावर एकत्र येत होते. पुढे नेणाऱ्या त्यांचे एकमत असेल तरीही कार्यपद्धतीबाबत त्यांच्यात मतभेद होते. हे मतभेद तात्विक स्वरूपाचे होते. राजकीय चळवळीतील या मतभेदांना दोन प्रमुख राजकीय गट तयार झाले. शांततेच्या सनदनशार मार्गांचा पुरस्कार करणारे ते मावळ व स्वातंत्र्यासाठी अधिक तीव्र संघर्ष केला पाहिजे असे मानणारे ते जहाल होते. लाला लाजपतराय, बाळ गंगाधर टिळक व विपिन चंद्रपाल हे जहालचे पुढारी मानले जात होते. सुरुवातीच्या काळात जहाल नेत्यांनी भारतीयांमध्ये राजकीय जागृती घडवणूक आणण्यासाठी वृत्तपत्रे, राष्ट्रीय उत्सव व राष्ट्रीय शिक्षण या मार्गांचा अवलंब केला. केसरी व मराठा या वृत्तपत्रातून लोकमान्य टिळकांनी सरकारच्या दडपशाहीवर घनाघित टीका केली. बंगाल प्रांतात अमृत बाजार पत्रिका हे जहाल मतवादी विचारांचे मुख्य पत्र होते. आपापसातील भेद विसरून लोकांनी एकत्र यावे, त्यांच्यात विचारांचे आदान प्रदान व्हावे, राष्ट्रपुरुषांच्या कार्यातून सामान्य जनतेला प्रेरणा मिळावी हेतूनी टिळकांना शिवजयंती व गणेशोत्सव या उत्सवांचे आयोजन केले. राजकीय कारणासाठी लोक एकत्र आले तर सरकार त्यांना बंदी घालेल, परंतु धार्मिक कारणासाठी लोक एकत्र आले तर सरकार त्यावर बंदी घालू शकणार नाही असे त्यांचे मत होते. टिळकांनी मांडलेल्या तरुंगात गीतार रहस्य हा ग्रंथ लिहिला.
त्यांचा गाभा कर्मयोग असून लोकांनाही कृतिशील राहावे यावर त्यांचा भर होता. स्वभाष संस्कृतीविषय प्रेम असता वगळणारी पिढी निर्माण व्हावी यासाठी जहाल नेत्यांनी शिक्षण संस्था स्थापन केल्या. लक्षवादी लोकांनी स्वातंत्र्य चळवळीत भाग घेऊन सरकारला आव्हान देऊन संघर्ष केला तसंच यश मिळाले असे जहाल नेत्यांचे मत होते. चळवळ अधिक तीव्र करावी यावर त्यांचे एकमत होते. पण त्यांनी सशस्त्र बंडांची भूमिका न घेता व्यापक जन आंदोलन उभारले पाहिजे असे आग्रहाने प्रतिपादन केले. मावळांची स्वतंत्र चळवळीचा पाया घातला आणि जहालांनी ही चळवळ पुढे केली. पुण्यातील प्लेगच्या साथीने हाहाकार उडवला. शेकडो लोक मृत्युमुखी पडले. या साथीला आटोक्यात आणण्यासाठी रँड या अधिकाऱ्याची नेमणूक झाली. प्लेगची रोगी शोधून काढण्यासाठी झडत्या घेण्याचे सत्र सुरू झाले. लोकांवर जुलूम त्याचा वध केला. सरकारने टिळकांचा या कटाशी संबंध जोडायचा आटोकात प्रयत्न केला. त्यात अपयश आले तरीही सरकारने सुदबुद्धीने लोकमान्य टिळकांना तुरुंगात टाकले. बंगाली फाळणी. हिंदू मुस्लिम समाजात दुहीचे वीज पेरून फोडा आणि राज्य करा या नीतीचा अवलंब कार्याचे ब्रिटिशांनी ठरवले. तत्कालीन व्हाईसरॉय लॉर्ड कर्झने त्याला खतपाणी घातले. बंगाल हा एक मोठा प्रांत होता. या प्रांताचा कारभार करणे प्रशासकीय दृष्टीने अवघड असल्याचे कळले. पुढे लॉर्ड कर्झन याने 1905 बंगाल प्रांतांची फाळणी जाहीर केली. या फाळणीमुळे मुस्लिम बहुसंख्यांचा पूर्व बंगाल आणि हिंदू बहुसंख्यांचा पश्चिम बंगाल अशी रचना झाली. फाळणीमुळे हिंदू मुस्लिमात फूट पडून स्वतंत्र चळवळ दुर्बल करणे हा छुपा हेतू होता. वंगभंग चळवळ. बंगालमध्ये नव्हे तर संपूर्ण भारतात फाळणीविरोधात जन्म जागृत झाले. 16 ऑक्टोबर हा फाळणीचा दिवस राष्ट्रीय शोक दिन म्हणून पाळण्यात आला. भारतभर निषेध सरकाराचे निषेध केले गेला. वंदे मातरम हे गीत सर्वत्र गायले जाऊ लागले. एकाच्या प्रतीक म्हणून रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेण्यात आला. सरकारी शाळा महाविद्यालय बहिष्कार टाकून मोठ्या मोठ्या संख्येने विद्यार्थी या चळवळीत सामील झाले. वंगभंग आंदोलनाचे नेतृत्व सुरेंद्रनाथ बॅनर्जी, आंदोलन मोहन बोस, रवींद्रनाथ टागोर इत्यादींनी केले. वंगभंग चळवळीने भारतीय राष्ट्रीय सभेची व्याप्ती वाढली. ती एक राष्ट्र चळवळ बनली. मनाचे स्थान होते ते पुन्हा प्राप्त होईल या असा संदेश दिला. याच अधिवेशनात स्वराज्य, स्वदेशी, राष्ट्रीय शिक्षण व बहिष्कार ही चतुसूत्री राष्ट्रीय सभेने एकमताने स्वीकारली. या स्वदेशी चळवळीमुळे आपण स्वयंपूर्ण व स्वावलंबी होऊ. स्वदेशी मार्गाने जाण्यासाठी आपल्या देशातील भांडवळ, सदासामग्री, मनुष्यबळ आणि अन्य सर्व शक्ती आपल्याला एकत्रित कराव्या लागतील आणि यातूनच आपल्या देशाचा हित साधता येईल. परदेशी वस्तू व मालावर बहिष्कार ही पहिली पायरी तर परदेशी राजवटीवर बहिष्कार ही पुढची पायरी असे ठरले. बहिष्कारामुळे ब्रिटिश समाजाला मुळावरच घाव घालता येईल असे नेत्यांचे मत होते. जालवा महाल यांचे मतभेद. राष्ट्रीय सभेतील विचारसर मतभेद 1907 सुरत अधिवेशनात विकोपाला गेले. स्वदेशी व बहिष्कार हे ठराव बाजूला ठेवण्यात मावळांचा प्रयत्न होता. तो यशस्वी होऊ नये अशी जहालांची खटपट होती. ना गोखले, सुरेंद्रनाथ बॅनर्जी, फिरोजशाह मेहता अशा मावळ पुढाऱ्यांनी जहाल नेते राष्ट्रीय सभा काबीज करण्यास प्रयत्न करत आहेत असा आरोप केला.
लाला लजपतराय यांनी मध्यस्थी करण्यास प्रयत्न केला. भारतीय राष्ट्रीय सभा हे राष्ट्रीय व्यासपीठ असून त्यात फूट पाडणार चालणार नाही असे टिळकांचे मत होते. अधिवेशनाच्या वेळी तणाव वाढला व तोडजोड अशक्य झाल्याने अखेरीस भारतीय राष्ट्रीय सभेत फूट पडली. ब्रिटिश सरकारचा धडपड अशी वंगभंगानंतर सुरू झालेली प्रभावी जन आंदोलन पाहून सरकारने अस्वस्थ झाले. या आंदोलनाला पायबंद घालण्यासाठी सरकाराने धडपडीशी ही धोरणे स्वीकारली. सार्वजनिक संभावर कायद्याने बंदी घातली. हा कायदा मोडणाऱ्यांना कठोर शिक्षा भेटेल. शाळकरी मुलांनाही फटके मारले. लेखकांना व संपादकांना तुरुंग डांबले. सरकारने जहाल नेत्याविरुद्ध कडक कारवाई केली. या बॉम्ब हल्ल्यांची समर्थन केसरी पत्रातून करणाऱ्या लोकमान्य टिळकांवर राजद्रोहाचा आरोप ठेवून त्यांना 6 वर्ष म्यानमार येथील बंडाचे तुरुंगात पाठवले. बिपिन चंद्र पाल यांना कारवासाही शिक्षा ठोठावली तर लाल लजपतराय यांना पंजाबमधून हद्दपत्र पार केले. मुस्लिम लीगची स्थापना. वंगभंग आंदोलनात राष्ट्रीय सभेला मिळणारा जनतेचा प्रचंड प्रतिसाद पाहून ब्रिटिश तसंच बेचैन झाले. इंग्रजांनी फोडा आणि राज्य करा या नीतीला अवलंब मुस्लिमांचे हितसंबंध जपण्यासाठी त्यांनी स्वतंत्र राजकीय संघटनात असलेली पाहिजे हे असा प्रचार त्यांनी सुरू केला. ब्रिटिश सरकारने प्रोत्साहनामुळे मुस्लिम समाजातील उच्चवर्णीय एक शिष्टमंडळ आगावान आखान यांच्या नेतृत्वाखाली गव्हर्नर जनरल लॉर्ड मिंटो यांना भेटले. लॉर्ड मिंटो व अन्य ब्रिटिश अधिकारी त्यांना उत्तेजून 1906 मुस्लिम लीगची स्थापना झाली. मार्ले मिंटो कायदा. भारतीय जनतेमध्ये ब्रिटिश सरकारने कामाबाबत असंतोष होता. भारतीय जनतेचा दारिद्र्याचा मुख्य कारण म्हणजे ब्रिटिशांचे आर्थिक धोरण होय. भारतीयांना या असंतोषाचा तात्पुरतं मालपट्टी करण्यास मार्ले मिंटो साधारण फायदा 1909 करण्यात आला. या कायद्याने कायदेमंडळही भारतीय सदस्यांनी संख्या वाढण्यात आली आणि काही निर्वाचित भारतीय प्रतिनिधींना समावेश कायदेमंडळात नेतृत्वात करण्यात आले. याच कायद्याचा फुटीवर विजय पडली. पहिले महायुद्ध व भारत. युरोपातील युद्धजयना परिस्थिती भारतीय जनतेतील वाढता असंतोष होमरून चळवळीचे वाढती लोकप्रियता या परिस्थितीत भारतीयांकडे सहकार्य मिळवणे ब्रिटिशांना भारतीयांना द्यायचं म्हणजे भारतीयांनी काही राजकीय अधिकार द्यावे असे ब्रिटिश सरकारने ठरवले. भारताला टप्प्यापासून स्वशासनामध्ये अधिकार आणि जबाबदारी राज्यपद्धती देण्यात येईल असे 1917 तत्कालीन भारतीय मंत्री मॅन्टेग्यू यांनी घोषित केले. सरकार जर भारतीयांची मागण्याविषयी सहानुभूती व समजूतदारपणे दाखवणारा असेल तर भारतीय जनता देखील सरकाराला सहकार्य करेल असे टिळकांनी जाहीर केले. लोकमान्य टिळकांचा या धोरणाला प्रतियोगिती सहकारिता असे म्हणतात. मॅन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा. 1919 ब्रिटिश पार्लियामेंट भारतात घटनात्मक सुधारणा घडवून आणण्यासाठी एक कायदा मंजूर केला. याला मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा म्हणतात. या कायद्यानवे भिन्नभिन्नताच्या खाती भारतीय मित्रांकडनं सोपवण्यास आली. परंतु अर्थ महसूल गृहसह यासारखी महत्वाची खाती गव्हर्नरच्या ताब्यात होती. 1919 कायद्याच्या भारतीय जबाबदाऱ्या राज्यपद्धतीच्या मागण्यावर पुरसे व्हावं मिळावं नाही या कायद्याने